जर तुम्हाला हे जीवन त्याच्या सर्वोच्च पातळीतून काम करायला हवं असेल तर शुद्धीकरण फार गरजेचं आहे. महिन्यातून दोनदा हे केल्यामुळे आणि जे काही नेहमीचे तुमचे सराव तुम्ही करताय हे खात्री करेल की शरीर स्वच्छ असेल. जर तुमची केमिस्ट्री शुद्ध नसेल तर सुरुवातीला तो फक्त थोडाफार त्रास होतो आणि नंतर तो गंभीर आजार होऊ शकतो. इनर इंजिनिअरिंगचे 5 पैलू हा सोपा मार्ग आहे आनंदी राहण्यासाठी. तर खास करून तुमच्यापैकी ज्यांची इच्छा आहे आध्यात्मिक विकासाची, तुम्हाला गरज आहे एका चांगल्या यंत्रणेची. चांगली यंत्रणा म्हणजे कमीत कमी घर्षण. कमीत कमी घर्षण, काहीच साठलं नाहीये, सगळं स्वच्छ आहे. आता हे सहज आणि सोप्या पद्धतीनं काम करतं. जे काही आपल्याला यासोबत करायचंय ते करणं सोपं होतं. पण आज अनेक प्रकारे विचारांमध्ये, भावनांमध्ये, अगदी बोलण्यात सुद्धा शुद्धता नाहीये. याला म्हणतात वाकशुद्धी, ज्याला अत्यंत महत्व दिलंय या देशात की कोणत्या प्रकारचे आवाज तुम्ही उच्चारता आणि कोणत्या भावनेनं तुम्ही उच्चारता. तुम्ही गोष्टी निर्माण करू शकता तुमच्या जीवनात. या अर्थानं जर मी म्हणालो फूल, फुलाचा सुगंध एक जिवंत वास्तव होतं, खरोखर ते घडेल. पण तुमच्यापैकी जे म्हणतायत शीट शीट, तुम्ही हे करताय स्वतःसोबत एवढं माहीत असू द्या. तुमच्या मनात, तुमच्या शब्दात जे काही तुम्ही उच्चारता आणि जे काही तुम्ही ऐकता आणि कोणत्या प्रकारचं वातावरण तुम्ही निर्माण करता तुमच्यासाठी आणि तुमच्या भोवती सर्वांसाठी, हे सगळं महत्वाचं आहे. ओ हे काय आहे सगळं, मला हे कुणी सांगितलं नाही. कोणते शब्द तुम्ही उच्चारता, कोणते शब्द तुम्ही ऐकता, आवाज, कोणत्या प्रकारचा आवाज तुम्ही उच्चारता, हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने उच्चारला, जसं मी म्हणालो, जर तुम्ही म्हणालात फूल, सुगंध जाणवला पाहिजे. कारण ध्वनीमध्ये तेवढी शक्ती आहे, जर तुम्हाला माहीत असेल ती कशी वापरायची. हे पहा, जर तुम्हाला फक्त कामाला जायचं आणि यायचं असेल तर काम म्हणजे मुळात पैसा कमवायचा आणि परत यायचं, असंच काहीतरी. मग एखाद्या तुटक्या फुटक्या गाडीनं तुम्ही तिथपर्यंत जाऊन येऊ शकता किंवा तुम्ही सायकलवर जाऊन परत येऊ शकता. पण आता अचानक तुम्हाला रेसमध्ये जायचंय. आता या मशीनचा प्रत्येक मिलीमीटर पुन्हा पुन्हा आणि पुन्हा पाहिला जातो, सतत शुद्ध केला जातो. तर हे तसंच आहे. जर तुम्हाला या जीवनाला त्याच्या सर्वोत्तम पातळीला काम करायला हवं असेल तर मग सगळं काही, अगदी सगळं काही, तुम्ही कसं बसता, कसं उभं राहता, कसा श्वास घेता, कसं पाऊल टाकता, शुद्धीकरणाची गरज आहे. नाहीतर ते तसं काम करणार नाही. जेव्हा तुम्ही साधना करता तेव्हा हे महत्वाचं आहे. तुम्ही अशा गोष्टी खाव्या ज्या आत चिकटून राहणार नाहीत, त्या बाहेर पडल्या पाहिजेत. एकदा त्यांचं काम झालं की त्याचा एक कण सुद्धा शिल्लक राहिला नाही पाहिजे, ते बाहेर पडलं पाहिजे. तर तुम्ही स्वतःला शुद्ध कसं कराल? एक सोपी गोष्ट म्हणजे किमान महिन्यातून दोनदा, दोन दिवस असे गेले पाहिजेत, 24 तास कोणतंही अन्न ग्रहण न करता गेले पाहिजेत, फक्त पाणी. हे प्रत्येक जण इथं आपले ब्रह्मचारी आणि अनेक लोक असं करतायत. प्रत्येक एकादशीच्या दिवशी तो एक उत्तम दिवस आहे तसं करण्यासाठी. आणि 24 तास म्हणजे आज संध्याकाळी तुम्ही जेवा आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तुम्ही जेवा. तुम्ही फक्त पाणी प्या. जर तुम्हाला खूप थकल्यासारखं किंवा काही वाटत असेल सुरुवातीला, काही काळानं ठीक वाटेल. जर तुम्ही पुरेशी साधना करत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही. अन्यथा जर थकल्यासारखं वाटत असेल तर थोडंसं एक लिंबू पाण्यात पिळू शकता, कदाचित एखादा चमचा मध त्यात टाका, त्यांना गाडी पुढे चालू राहील. महिन्यातून दोनदा असं केल्यामुळे आणि जे काही नेहमीचे तुम्ही सराव करताय हे खात्री करेल की शरीर स्वच्छ आहे. पण सर्वात सोपी पद्धत हे शुद्धीकरण करण्याची म्हणजे टू बी इन अ ब्लिसफुल स्टेट, आनंदी अवस्थेत असणं. नुसतं हॅलो, मी तुम्हाला अवघड काही करायला सांगत नाहीये. मी तुम्हाला सर्वात सोपी आणि सर्वात सुंदर गोष्ट करायला सांगतोय. तर हा एक सोपा मार्ग आहे, कारण आज आपल्याला कोणत्याही वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या पुराव्याची गरज नाही. पण आज वैज्ञानिक पुरावे सुद्धा आहेत की जेव्हा तुम्ही खुश असता तेव्हा तुमचा अनुभव आनंदी असतो.
कसं शरीराचं काम चालतं, कोणत्या प्रकारे ते काम करतं, कसं रासायनिकदृष्ट्या ते स्वच्छ होतं, कारण मानवी अनुभव हा अनेक प्रकारे तुमच्या केमिस्ट्रीत दडलाय. जर तुमची केमिस्ट्री स्वच्छ नसेल, जर ती दूषित होत असेल तुम्ही आत निर्माण केलेल्या गोष्टींमुळे, तर सुरुवातीला तो थोडाफार त्रास होऊ शकतो आणि मग तो एक आजार होतो आणि मग सगळ्या प्रकारचे त्रास होतील जर तुम्ही याची काळजी घेतली. मी याची काळजी कशी घेऊ सद्गुरु? इनर इंजिनिअरिंग बरं का? तुम्हाला वाटलं आता हे पहा, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा शाळेत गेलात तेव्हा तुम्ही ABCD शिकलात, ठीक आहे, प्राथमिक गोष्टी तुमची बालवाडीच्या शिक्षिकेकडून. पण नंतर तुम्ही जे काही तुम्ही BSc MSc PhD झालात ते ऐकायला डेड एंड सारखं वाटतं, PhD. तर तुम्ही ती मिळवलीत आणि मग तुम्ही तुमच्या बालवाडी शिक्षिकेकडे पाहिलं, त्या महिला काही विशेष वाटत नाहीत, त्यांना काहीच माहीत नाही, बरं का? समजा तुम्ही विसरलात जे त्याने शिकवलं आणि मग तुम्ही बघा, मग तुम्ही PhD तरी कसं म्हणाल? तर जीवनाच्या वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळ्या गोष्टी येतील, पण हे खूप महत्वाचं आहे, मूलभूत गोष्टी विसरता कामा नये. इनर इंजिनिअरिंग, सबंध विश्वाची आई. हॅलो, विसरलात? नाही सद्गुरु, माझं संयम झालंय. जर तुम्ही ABC विसरलात तर PhD शक्य नाही का? हे तसंच आहे. तर इनर इंजिनिअरिंगचे 5 पैलू स्वतःला क्रॅश कोर्स कसा द्याल? जर तुम्हाला दिवसातून एकदा लागत असेल तर दिवसातून एकदा द्या, जर तुम्हाला दोनदा लागत असेल तर दोनदा द्या, जर 24 वेळा लागत असेल तर 24 वेळा द्या, जर 24,000 वेळा लागत असेल तर 24,000 वेळा द्या. स्वतःला इनर इंजिनिअरिंगच्या 5 मूलभूत गोष्टींची आठवण करून द्या. हाच सोपा मार्ग आहे आनंदी राहण्याचा.